बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळाचे सन 2026चे जिल्हास्तरीय पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. यंदाचं हे 20वं वर्ष असून जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना मानाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. संस्थापक अध्यक्ष YP नाईक यांनी पुरस्कार जाहीर केले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेली 20 वर्ष विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळातर्फे पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, पत्रकारिता, कला, संगीत, क्रीडा, कृषी आणि साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा गौरव संस्थेकडून केला जातो. निवड समितीने जावेद शेख यांच्या अध्यक्षतेखाली यंदाचे पुरस्कार जाहीर केलेत. जिल्ह्यातून आलेल्या विविध प्रस्तावांची छाननी करण्यात आली. यामध्ये शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रातील कार्यासाठी सुरेश जानू काळे, शैक्षणिक कार्यासाठी सायली सीताराम लांबर, शैक्षणिक कार्यासाठी आनंदी रघुनाथ घोगळे, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रातील कार्यासाठी संगीता तानाजी सोनटक्के, पत्रकारिता व सामाजिक कार्यासाठी संजय पळणकर, ग्रंथालय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी आनंद महादेव देवळी, सामाजिक क्रीडा शैक्षणिक क्षेत्रातील कार्यासाठी निवृत्त मुख्याध्यापक विलास अर्जुन कासकर, शैक्षणिक सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रातील कार्यासाठी दीपक जगन्नाथ राऊळ यांना यंदाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. यावेळी निवड समितीचे संस्थापक YP नाईक, अध्यक्ष जावेद शेख, खजिनदार SR मांगले, कार्याध्यक्ष निलेश पारकर, सहसचिव विनायक गावस, सदस्य संजय बांबुळकर, सुनील नेवगी, भरत गावडे आदी उपस्थित होते. हे पुरस्कार SR मांगले, रेश्मा भाईडकर, VT देवण यांनी पुरस्कृत केलेले आहेत.